मंडळी, दात पिवळे होणं किंवा तोंडाचा वास येणं ही काही चांगली लक्षणं नाही आहेत. कारण यामुळे जेव्हा आपण लोकांमध्ये वावरतो तेव्हा आपलं वाईट इम्प्रेशन पडतं. तुम्ही कितीही चांगले कपडे घाला, फॅशनेबल कपडे घाला किंवा मेकअप करून जा, पण तुमचे दात पिवळे असतील किंवा तोंडाचा वास येत असेल तर तुम्ही केलेला मेकअप किंवा तुम्ही घातलेले महागडे कपडे याला काहीच किंमत नसते आणि साहजिक आहे की लोक तुमच्यापासून दूर पळायला लागतील. मंडळी, दात पिवळे होणं किंवा तोंडाचा वास येणं याची काहीही कारणं असू द्यात, यासाठी तुम्हाला फार काही करण्याची गरज नाही आहे. फक्त एकच उपाय करायचा आहे आणि हा उपाय अतिशय सोपा आहे आणि सगळेजण हा उपाय करू शकतात. पण हा उपाय जाणून घेण्याआधी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओखाली दिलेलं लाल रंगाचं सबस्क्राईब बटन दाबून घ्या आणि साईडला दिलेलं बेल आयकॉन प्रेस करून ऑल या ऑप्शनवरती क्लिक करा. म्हणजे अशाच प्रकारच्या आरोग्याशी संबंधित नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. मंडळी, तोंडाचा वास आणि पिवळे दात यासाठी आपल्याला फक्त लिंबाचा वापर करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एक लिंबू घ्यायचा आहे आणि त्याचा 1 चमचा रस काढायचा आहे. हा 1 चमचा लिंबाचा रस अर्धा ग्लास पाण्यामध्ये टाकायचा आहे आणि या पाण्याने जेवण झाल्यानंतर गुळण्या करायच्या आहेत. काही दिवस हा उपाय केल्यानंतर तुमच्या दातांचा पिवळेपणा आणि तोंडाचा वास नाहीसा झालेला असेल. तर मंडळी, ज्यांचे दात पिवळे झाले असतील किंवा तोंडाचा वास येत असेल त्यांनी हा उपाय नक्की करून पहा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून जरूर कळवा. स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घ्या. आयुष्य होईल सुंदर. पाहत रहा फक्त GP हीलर. धन्यवाद.